हॅलो फ्रेंड्स, मित्रांनो, या भागामध्ये आपण प्रॉफिट अँड लॉस जे ॲक्युमुलेटेड असतं, म्हणजेच बॅलन्स शीटच्या ॲसेट बाजूला जे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलेलं असतं त्याला म्हणतात ॲक्युमुलेटेड लॉस, किंवा बॅलन्स शीटच्या लायबिलिटीला जे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलेलं असतं, जनरल रिझर्व्ह दिलेलं असतं, काही प्रकारचे फंड्स दिलेले असतात, त्याला म्हणतात ॲक्युमुलेटेड प्रॉफिट. मग याची जर्नल एंट्री काय असते तर या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, इयत्ता 12वीच्या महाराष्ट्र बोर्डाच्या बुककीपिंग अँड अकाउंटन्सी या टेक्स्टबुकमधील टॉपिक नंबर 3 जो आहे ॲडमिशन ऑफ पार्टनर, या टॉपिकमधील लेक्चर नंबर 8 आहे. मित्रांनो, मागील भागांमध्ये आपण हाऊ टू कॅल्क्युलेट प्रॉफिट शेअरिंग रेशो, हाऊ टू कॅल्क्युलेट गुडविल, ट्रीटमेंट ऑफ गुडविल, असेट अँड लायबिलिटीज, रिव्हॅल्युएशन हे भाग पाहिले, आणि या भागामध्ये आपण पाहणार आहोत ॲडजस्टमेंट ऑफ ॲक्युमुलेटेड प्रॉफिट अँड लॉसेस. मित्रांनो, मी आहे प्राध्यापक अंकुश तरवडे सर, आणि तुम्ही पाहत आहात समर्थ कॉमर्स क्लासेसचं हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. मित्रांनो, मागील सर्व भागांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कृपया तुम्ही जर ते भाग पाहिले नसतील तर अवश्य पहा. चला तर मित्रांनो, स्टार्ट करूया. मित्रांनो, सुरुवातीला ॲक्युमुलेटेड प्रॉफिट काय असतो ते पाहणार आहोत, आणि त्यानंतर ॲक्युमुलेटेड लॉस काय असतो आणि त्याची जर्नल एंट्री काय असते ते पाहणार आहोत. Accumulated profit is the profit earned by old partners before admitting new partners that may be in form of undistributed profit, reserve fund, general reserve, workman compensation fund, joint policy reserve, etc. मित्रांनो, ज्यावेळेस पार्टनरशिपचं रिकॉन्स्टिट्यूशन होतं, एखाद्या बिझनेसमध्ये नवीन पार्टनर्सचं ॲडमिशन होणार असतं, तो येण्याआधी जे पण काही प्रॉफिट्स आपल्या बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये शो केलेले असतात, आपल्या बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये असतात, त्याला म्हणतात ॲक्युमुलेटेड प्रॉफिट. नवीन पार्टनर्स येण्याच्या आधी जे पण काही आपले जे प्रॉफिट्स असतात ते बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये असतात, त्याला म्हणतात ॲक्युमुलेटेड प्रॉफिट. मग ते कोणते कोणते असतात तर ते इन द फॉर्म्स ऑफ अनडिस्ट्रीब्युटेड प्रॉफिट, ते अनडिस्ट्रीब्युटेड प्रॉफिटमध्ये असतात. रिझर्व्ह फंड त्याला आपण म्हणतो, जनरल रिझर्व्ह म्हणतो, वर्कमॅन कॉम्पेन्सेशन फंड म्हणतो, आणि जॉईंट पॉलिसी रिझर्व्ह. तर या प्रकारांमध्ये म्हणजेच मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर रिझर्व्ह फंड आणि जनरल रिझर्व्ह म्हणजे काय रे, तर हा एक प्रॉफिटमधला पार्ट असतो. तो काय केलेला असतो, तो प्रॉफिटमधला पार्ट काही फ्युचर गोष्टींसाठी, काही भविष्यातील तरतुदींसाठी काही प्रॉफिटमधला पार्ट राखून ठेवला जातो, त्यालाच म्हणतात जनरल रिझर्व्ह आणि रिझर्व्ह फंड. तसेच या प्रकारे इतरही काही फंड्स असतात, त्याला म्हणतात ॲक्युमुलेटेड प्रॉफिट. मग मित्रांनो, मला सांगा, प्रॉफिटवर कोणता बॅलन्स असतो तर प्रॉफिटवर असतो क्रेडिट बॅलन्स. म्हणून हे जे प्रॉफिट असतात हे बॅलन्स शीटच्या लायबिलिटीला दिसत असतात. बॅलन्स शीटच्या लायबिलिटीला अनडिस्ट्रीब्युटेड प्रॉफिट असतो, म्हणजेच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलेलं असतं, जनरल रिझर्व्ह असतो, रिझर्व्ह फंड्स असतात, वर्कमॅन कॉम्पेन्सेशन फंड असतात, जॉईंट पॉलिसी रिझर्व्ह एटसेट्रा, अशा अनेक पद्धतीने ॲक्युमुलेटेड प्रॉफिट शो केलेला असतो. मग या ॲक्युमुलेटेड प्रॉफिटवर असतो क्रेडिट बॅलन्स, कारण लायबिलिटी शोज क्रेडिट बॅलन्स. हे सगळ्या लायबिलिटी बाजूला असणारे हे जे फंड्स आहेत याच्यावर क्रेडिट बॅलन्स असतो, आणि म्हणून ज्यावेळेस नवीन पार्टनर्सचं बिझनेसमध्ये ॲडमिशन होत असतं त्यावेळेस आपल्याला हे जे फंड्स असतात हे काय करायचे असतात, ओल्ड पार्टनर्सला ट्रान्सफर करायचे असतात. मग त्याची एंट्री काय असते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, दीज रिझर्व्स आर ऑन लायबिलिटी साईड ऑफ बॅलन्स शीट, देअरफॉर ट्रान्सफर टू क्रेडिट साईड ऑफ पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. हे जे रिझर्व्स असतात हे बॅलन्स शीटच्या लायबिलिटी बाजूला असतात, आणि म्हणून ते ट्रान्सफर करायचे असतात पार्टनर्स कॅपिटल पब्लिक करंट अकाउंटला. तर याची जर्नल एंट्री काय होते तर याची जर्नल एंट्री होते एनी टाईप ऑफ रिझर्व्ह ऑब्लिक ॲक्युमुलेटेड प्रॉफिट्स. कुठल्याही प्रकारचं रिझर्व्ह असो किंवा ॲक्युमुलेटेड प्रॉफिट असो त्याला जातं डेबिट, त्याला डेबिट करायचं, आणि पार्टनर्स कॅपिटल ऑब्लिक करंट अकाउंटला क्रेडिट करायचं. ॲक्युमुलेटेड प्रॉफिट किंवा कुठल्याही प्रकारचं रिझर्व्ह असेल त्याला करायचं डेबिट, आणि पार्टनर्स कॅपिटल अकाउंट किंवा करंट अकाउंटला करायचं क्रेडिट. आणि याचं नॅरेशन असतं being reserve oblique accumulated profit transferred to partners capital account.
मित्रांनो, आता आपण लॉस बद्दल बघूया. Accumulated loss is the loss sustained by old partners before admitting the new partner and it is undistributed loss. मित्रांनो, जसा प्रॉफिट बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला असतो त्याच पद्धतीने हा जो ॲसेट असतो हा जो लॉस असतो ॲक्युमुलेटेड लॉस हा बॅलन्स शीटच्या ॲसेट बाजूला दिसतो. मित्रांनो, हा जो लॉस असतो हा जो इनकमिंग पार्टनर्स म्हणजेच न्यू पार्टनर ज्याचं बिझनेसमध्ये ॲडमिशन करायचं आहे त्याच्या आधी जो काही होत असतो तो असतो ॲक्युमुलेटेड लॉस आणि हा लॉस बॅलन्स शीटच्या ॲसेट बाजूला दिलेला असतो. इट ॲपेअर्स ऑन ॲसेट साईड ऑफ बॅलन्स शीट, देअरफॉर ट्रान्सफर्ड ऑन डेबिट साईड ऑफ पार्टनर्स कॅपिटल अकाउंट ऑब्लिक करंट अकाउंट. एक्झाम्पल प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, डेबिट बॅलन्स आणि प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस. हे जे सगळे आहेत हे काय आहेत? हे आहेत ॲक्युमुलेटेड लॉसची उदाहरणं. हे आहेत ॲक्युमुलेटेड लॉसचं एक्झाम्पल. मित्रांनो, आता ही जी एंट्री काय होते ते आपण बघूया. पार्टनर्स कॅपिटल अकाउंट ऑब्लिक करंट अकाउंट डेबिट. मित्रांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला आपल्याला डेबिट द्यायचं आहे आणि ॲक्युमुलेटेड लॉसला कोणता पण ॲक्युमुलेटेड लॉस असतो त्याला आपल्याला क्रेडिट द्यायचं आहे आणि त्याचं नॅरेशन येतं बिंग ॲक्युमुलेटेड लॉस ट्रान्सफर टू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. मित्रांनो, हे खूप महत्त्वाची एंट्रीज आहेत. बऱ्याच क्वेश्चनमध्ये या पद्धतीच्या एंट्रीज विचारल्या जातात. मित्रांनो, या सगळ्या एंट्रीज लिहून काढा आणि त्याचा फोटो मला पाठवा. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती विचारू शकता. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय. Thanks for watching. Drop a like, leave a comment, and don't forget to subscribe.